वेलकम टू माय यूट्यूब चॅनल रेसिपीज विथ तारा। तर आजची रेसिपी आहे ब्रेड आमलेट। चला सुरुवात करूया आजची ब्रेड आमलेट ही रेसिपी। त्यासाठी लागणारं साहित्य मी इथे ब्रेड घेतलेले, 4 अंडे घेतलेले, बटर आहे, चिली फ्लेक्स आहे, चवीनुसार मीठ, हळद पावडर आणि बारीक करून घेतलेला कांदा आहे, कोथिंबीर आहे, टोमॅटो आहे बारीक चिरलेला आणि हिरवी मिरची। हे सगळं तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता। तिखटपणानुसार मिरची, परत लाल चिली फ्लेक्स ते पण टाकू शकता। आणि आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया। आता मी इथे ना एक कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये बटर घालू। बटरऐवजी तुम्ही तेल पण टाकू शकता, नाही तर मग थोडं तेल आणि थोडं बटर असं टाकून सुद्धा तुम्ही रेसिपी बनवू शकता। आता आपल्या कढईमधलं बटर पण वितळले। आता त्यामध्ये आपण ना बारीक केलेला कांदा घालू आणि टोमॅटो घालू हा, त्यानंतर हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकू आणि 2-1 मिनिट आहे ना परतून घेऊ। थोडं हे करून घ्यायचं, नरम करून घ्यायचं, म्हणजे ते दाताखाली तसतच लागत नाही। आता इथं आपल्याला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आहे ना परतून झालेले आहे। आता मी गॅस बंद करते आणि आता आमलेटसाठी लागणार बॅटर आपण आता तयार करून घेऊ। आता हे अंडे आपण याच्यात फोडून घेतले। आता हे पूर्ण मिक्स करून घेऊ असं। तुम्ही माझे व्हिडिओ बघता, व्हिडिओ बघून झाल्यावर चॅनलला सबस्क्राईब करीत चाला, त्यामुळे मला उत्साह येतो आणि जेणेकरून मी तुमच्यासाठी नवीन नवीन असे व्हिडिओ टाकत चालेन। आता हे आपल्याला मिश्रण तयार झालेले आहे अंड्याचं पूर्ण। आता त्यामध्ये आपण हे परतून घेतलेला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर घालून घेऊ। आता त्यामध्ये ना अर्धा चमचा हळद पावडर घालू। हे रेड चिली फ्लेक्स आहे माझ्याकडं, हे आपण यामध्ये टाकून घेऊ आणि चवीनुसार मीठ घालू। आणि आता हे मिश्रण पूर्ण मिक्स करून घेऊ। त्यामध्ये मीठ पण विरघळलं पाहिजे, त्यामुळे चांगलं असं बॅटर हलवून हलवून तयार करून घ्यायचं। इथे मी फ्राय पॅन गरम करायला ठेवला होता। आता तो गरम झालेला आहे, त्यावर आपण ना 1 चमचा तेल घालून घेऊ। तेल असं तव्याला पसरून घेऊ चौ बाजून। आता तेल पण गरम झाले, त्यावर ना बॅटर घालू। बॅटर पण तव्याला असं पसरून घेऊ। आता हे तव्यावरती पसरून झाले, त्यावर आपण ना ब्रेड ठेवू आणि आता हे आमलेट खाली जे तव्याला तयार झालं ना ते आपण यावर असं पलटी करून घेऊ। म्हणजे इथं थोडं तुम्हाला मध्ये मोकळं दिसेल, तिथं थोडं परत आपण ना हे बॅटर घालून घेऊ, म्हणजे ते पण त्यामध्ये भरून जाईल। आणि आता आपण याला पलटी करून घेऊ। आता तुम्ही बघू शकता आपले ब्रेड आमलेट आहे ना व्यवस्थित असं तयार झालेलं आहे। दोन्ही बाजूनं असं व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे। आता आपण ते प्लेटमध्ये काढून घेऊ। आणि अजून एक तुम्हाला मी दुसरी पद्धत दाखवणार आहे ब्रेड आमलेटची। आता या फ्राय पॅनवर तेल हायच आहे आपल्याला,
दुसऱ्या पद्धतीनं हे ब्रेड आणि या बॅटरमध्ये असं बुडवून घ्यायचं व्यवस्थित आणि ते या फ्राय पॅनवर असं घालून घ्यायचं. आणि जे उरलेले बॅटर आहे ना याच्यावर आपण टाकून घेऊ. तुम्ही दोन्ही पद्धतीने बनवू शकता, दोन्ही पद्धतीने छान होतं ते. आता आपण हे ब्रेड आमलेट असं पलटी करून घेऊ, दुसऱ्या बाजूनं पण व्यवस्थित असं भाजून घेऊ. तुम्ही बघू शकता हे पण ब्रेड आमलेट आपले व्यवस्थित असे तयार झालेले, दोन्ही बाजूने व्यवस्थित असे ब्राऊन कलरपर्यंत भाजून घेतलेले आपण. आता हे खाण्यासाठी तयार झालेले. आता आपण हे प्लेटमध्ये ना सर्व करून घेऊ. तुम्ही बघू शकता आपली ब्रेड आमलेट रेसिपी तयार झालेली. मी दोन पद्धतीने केली, ही एक पद्धत आहे आणि दुसऱ्या पद्धतीनं. तुम्हाला पण ज्या पद्धतीनं आवडेल त्या पद्धतीनं बनवून बघा. एकदम साधी आणि सोपी अशी रेसिपी बनवून बघा आणि मला नक्की कळवा. तर तुम्हाला आजची माझी ही ब्रेड आमलेट रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.